या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत डबल बेड, मजबूत, स्टायलिश आणि हलका असा डबल बेड आपण बनवणार आहे। चला तर पाहूया।
तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये पाहिलं असेल आपण कशा पद्धतीने बेड बनवला. आता याची तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. हा रुंदीला 5 फूट आहे, लांबीला 6 फूट आहे आणि उंची 1.5 फूट इतकी आहे. तर मागे सांगितल्याप्रमाणे हा अगदी वजनाला सुद्धा हलका आहे. बघा, अगदी सहज उचलता येतो. 25 किलो इतकं ह्याचं फक्त वजन आहे. असा हा बेड आम्ही बनवला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि
अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.